प्रसन्न शेंबेकर यांच्या अलख या काव्यसंग्रहातील कविता वाचते. हात. काय आणलंस माझ्यासाठी? दाखव. ब्रेसलेट. आहा. चाचरतच बोलला तो. तुला आवडतं का पहा. आवडलं रे, खूपच आवडलं. तूच दे ना घालून. खरा आनंद आहे मला हे घालण्यात तुझ्याच हातून. तो जरासा ओशाळलेला, नव्हतीच त्याला सवय, ती हट्टाला पेटली. तुझ्याच हातून घालून हवंय. कापत होते त्याचे हात ब्रेसलेट घालता घालता. हसू येत होतं तिला त्याची धांदल बघता. ब्रेसलेट घालताच त्यानं आपला हात मागे घेतला. ती म्हणाली, मला सांग, विचार करतोस कसला? लग्न ठरलंय आपलं, मग आता कसली बात? का माझ्या हातामधून सोडून घेतोस हात? आवडत नाही का तुला मी? नाही का तुझ्या लायक? त्वरित उत्तरला तो, छे छे, नाही, मी शोभत तुझा नायक. तू अशी स्वप्नील, तलम, परीसारखी दिसतेस. मी असा ओबडधोबड. का माझ्यावर प्रेम करतेस? तुझे हात किती सुंदर, रेखीव नसेल तुला माहीत. वेडेवाकडे माझे हात शोभत त्यांना नाहीत. त्याच्या हातांशी जुळवून हात ती म्हणाली, बघ, या हातांनी जिरवली आहे वादळांची रग. वडील गेले तेव्हा क्षणात बालपण आपलं गुंडाळत वणवण फिरलास घरासाठी 10 दिशा धुंडाळत. पाने पेंचीस घेऊन उतरलास आव्हानांच्या पुढ्यात. उन्हात रापले, भट्टीत तापले नाजूक कोवळे हात. या हाताहून पवित्र सुंदर मला दुसरं काहीच नाही. या हातांनी शोभा येते, माझ्या हातांनाही. ओलावलेल्या पापण्यांनी तिच्याकडे पाहात निरभ्र हसला प्रथमच, तिच्या हातात गुंफत हात. अलग काव्यसंग्रहातलीच दुसरी कविता ऐकवते. तू, मी आणि पाऊस. दार वाजलं, उघडलं. दारात तू उभी होतीस. तुझ्या मागे उभा होता पाऊस. ढगाढगात, काळ्याशार नभात, क्षितिजापर्यंत गच्च भरलेला. तू आत आलीस. पाऊस तरीही नुसताच दाटलेला. मग मीच विचारलं तुला, कशी आहेस? आणि तू म्हणालीस, मी एकदम मजेत. तू मुक्त हसलीस, बोललीस, निघून गेलीस. मी बघत राहिलो अंधारलेल्या क्षितिजाकडे, तू ठिपका होईपर्यंत. आभाळ गच्च भरलेलं आणि मी रीता. आत आलो घरात. पुन्हा दार वाजलं, उघडलं. दारात पाऊस उभा होता. मला विचारलं, तू कसा आहेस? मी म्हणालो, मी एकदम मजेत. आणि पाऊस कोसळू लागला, आभाळ फाटल्यागत. ही पुढची कविता आहे प्रसन्न शेंबेकर यांच्या प्राजक्त या काव्यसंग्रहातली. अबोल. एखाद्या संध्याकाळी मी अबोल इतका होतो. एखाद्या संध्याकाळी मी अबोल इतका होतो, दूरस्थ कुणा ताऱ्याचा की श्वासही ऐकू येतो. एखाद्या संध्याकाळी मी अबोल इतका होतो, दूरस्थ कुणा ताऱ्याचा की श्वासही ऐकू येतो. झाडांच्या तळछायांशी पाचोळा कुजबुजताना, झाडांच्या तळछायांशी पाचोळा कुजबुजताना, अंगणात जाणवती मज उतरती उन्हे झुरताना. मी मनात ऐकू शकतो प्रत्येक क्षणाचे जाणे. मी मनात ऐकू शकतो प्रत्येक क्षणाचे जाणे, एक एक मिटत जाणारी संध्येची निश्चल पाने. एखाद्या संध्याकाळी मी इतका अबोल होतो. एखाद्या संध्याकाळी मी इतका अबोल होतो की माझ्या मौनाचाही
आवाज मला जाणवतो. ही पुढील कविता आहे प्राजक्त या काव्यसंग्रहातील. हीन माझी आसवे. हीन माझी आसवे हे ढगांचे पुंजके. हीन माझी आसवे हे ढगांचे पुंजके. हासतो आहे रित्या पावसाळ्यासारखे. मूक झाली माणसे बोलती वेडे दिवे. मूक झाली माणसे बोलती वेडे दिवे. हे शहर भासे मला सांजवेळी पोरके. मी जरी ओठावरी कोरले आहे हसू. मी जरी ओठावरी कोरले आहे हसू. नेमके डोळ्यातुनी दुःख होते बोलके. स्पर्श हे निर्जीव अन रक्त हे थंडावले. स्पर्श हे निर्जीव अन रक्त हे थंडावले. आजचे माणूसपण माणसाला पारखे. वाहुनी जातो कधी मी असा गाण्यातुनी. वाहुनी जातो कधी मी असा गाण्यातुनी. शब्द माझी वेदना सूर माझे हुंदके. त्या क्षणांच्या राहिल्या बोचऱ्या खाणा खुणा. त्या क्षणांच्या राहिल्या बोचऱ्या खाणा खुणा. त्या फुलांची राहिली ही सुगंधी स्मारके.